उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडीत एक धक्कादायक प्रकार अनुभवायला आलाय। गर्भवती महिलेच्या प्रसूती शस्त्रक्रियेदरम्यान विक्रियल सूचर अर्थात सर्जिकल टाके खासगी मेडिकल मधून आणण्यासाठी सांगितले गेले। 1267 रुपये खर्च करून हा धागा त्यांनी खरेदीही केला। मात्र सिझेरियन नंतर टाक्यात पस झाल्यानं 2 महिन्यात दुसऱ्यांदा शस्त्रक्रिया करण्याची वेळ त्या मातेवर आली आहे। त्यामुळे त्या मातेला मरण यातना सहन कराव्या लागतात। दरम्यान हे सर्जिकल टाके हॉस्पिटलकडूनच पुरवला जातात अशी माहिती दस्तूरखुद्द जिल्हा शल्य चिकित्सकांनी दिली आहे। त्यामुळे रुग्णसेवेच्या या पवित्र मंदिरात नक्की बाजार मांडते कोण असा सवाल उपस्थित होतोय। सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात मार्च महिन्यात एका महिलेची प्रसूती शस्त्रक्रिया झाली। शस्त्रक्रियेदरम्यान वापरले जाणारे सर्जिकल टाके आणण्यासाठी रुग्णाच्या नातेवाईकांना सांगितलं गेलं। तब्बल 1200 रुपये मोजून त्यांनी तो धागा तेथील एका औषधालयातून खरेदी केला। मात्र सिझेरियन केल्यानंतर 8 दिवसात त्यांच्या टाक्याच्या ठिकाणी पस झाला। यानंतर शस्त्रक्रिया करणाऱ्या स्त्रीरोग तज्ञांकडून औषधही देण्यात आले। मात्र त्याचाही परिणाम न झाल्यानं सेवानिवृत्त स्त्रीरोग तज्ञांचा सल्ला घेतला गेला। त्यानंतर 2 महिन्यात जनरल सर्जन यांच्याकडून दुसरी शस्त्रक्रिया त्या महिलेवर करण्यात आली। कुशीत नवजात बालक 3 वर्षांचं लहान मूल समोर असताना त्या मातेला आता मरण यातना सहन कराव्या लागतात। टाक्यात पस होण्याचा हा प्रकार एकाच रुग्णासोबत घडलाय असंही नाहीये। अशाच तक्रारी अन्यही काही महिला रुग्णांच्या आहेत। त्यातच दुसऱ्या शस्त्रक्रियेवेळी एका रिपोर्टसाठी ही महिला एका खासगी ठिकाणी गेली असता सरकारीत केलं ना ऑपरेशन, मग भोगा आता कर्माची फळं असा उपदेश एका प्रायव्हेट देवदूतानं दिलाय। यात भरीला भर म्हणजे 31 मे रोजी स्त्रीरोग तज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे सेवानिवृत्त झाले। त्यामुळे हे पद देखील आता रिक्त आहे। तर बंदीपत्रित खाली असणाऱ्या डॉक्टर अंजना पी आणि डॉक्टर धीरज सावंत, डॉक्टर भक्ती सावंत हे दोघे स्त्रीरोग तज्ञ NHM खाली सेवा देत आहेत। त्यामुळे रिक्त झालेल्या पदावर दुसरा डॉक्टर कधी येणार याकडे लक्ष लागून राहिलंय। मागच्या 2 महिन्यात झालेले हे प्रकार बघता येणाऱ्या काळात रुग्णांनी प्रसूतीसाठी शासकीय रुग्णालयात जावं की जाऊ नये असाच प्रश्न गोरगरीब रुग्णांसमोर उभा ठाकलाय। याबाबत रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप सावंत यांना विचारलं असता ते म्हणाले की कालच मी पदभार स्वीकारलाय, याबाबतची माहिती घेऊन सविस्तर उत्तर दे। दरम्यान जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांना फोन केला असता 3 स्त्रीरोग तज्ञ NHM खाली रुग्णालयात सेवा देत आहेत। डॉक्टर येवळे यांच्या निवृत्तीनंतर रिक्त झालेलं पद भरण्यासाठी पाठपुरावा करण्यात आलाय। सर्जिकल टाका हॉस्पिटल पुरवतं, मात्र बाहेरून आणायला सांगितलं असेल तर त्याची चौकशी होईल। 100 ऑपरेशनमध्ये एखाद दुसऱ्या रुग्णाला पस होऊ शकतो। टाक्यांमुळे संसर्ग होऊ शकतो। झालेल्या पसवर उपचार करणं देखील आवश्यक आहे। याबाबत काळजी घेण्याच्या सूचना आम्ही उपजिल्हा रुग्णालयातील अधीक्षकांना देऊ। 250च्या आसपास प्रसूती इथं होतात, त्यात काही कॉम्प्लिकेशन्स देखील येत असतात, मात्र त्याची काळजी घेणं देखील आवश्यक आहे। धागा बाहेरून मागवणं ही चूक आहे। या प्रकरणानंतर रुग्ण कल्याण समितीचे सदस्य आमदार प्रतिनिधी देव्या सूर्याजी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे। या प्रकाराला जिल्हा शल्य चिकित्सकच जबाबदार आहेत। रुग्ण कल्याण समितीच्या बैठकांना देखील ते उपस्थित नसतात, त्यामुळे त्यांची जिल्ह्यातून बदली करण्यात यावी। शासकीय रुग्णालयात असे प्रकार होत असतील तर ते खपवून घेतले जाणार नाहीत। वेळेप्रसंगी चिकित्सकांच्या कारकिर्दीतील गैरप्रकारांचा पुराव्यानिशी पोलखोल देखील करू असा इशारा सूर्याजी यांनी दिला। तर रुग्ण कल्याण समितीचे सदस्य रवी जाधव यांनी देखील या कारभारावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे। एकंदरीतच जिथं मोफत रुग्णसेवा मिळण्यासाठी रुग्ण जातो तिथं आर्थिक भुर्दंडांसोबतच शारीरिक आणि मानसिक त्रास देखील त्यांना मोफत मिळतोय। गरोदरपणातून पुनर्जन्म घेतलेल्या स्त्रीला तर मरण यातना सहन कराव्या लागतात। जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचं आरोग्य व्यवस्थेवर झालेलं दुर्लक्ष सुद्धा त्याला तेवढंच कारणीभूत असून येणाऱ्या काळात तरी ही परिस्थिती सुधारावी अशी माफक अपेक्षा गोरगरीब रुग्णांकडून व्यक्त करण्यात आली आहे। कारण लाखो रुपये खर्च करण्याची परिस्थिती नसल्यानं शासकीय रुग्णालयात जाऊन ही कर्माची फळं त्यांना भोगावी लागतात।